खूप धन्यवाद. थँक यू व्हेरी हरे मच. कृष्ण. हरे कृष्ण. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरत्विषे नमः. नमो ब्राह्मण्य देवाय गो ब्राह्मणेताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज त्यांच्या एका क्लासमध्ये म्हणताले की जेंदा आम्ही भगवंतांचे शुद्ध भक्त आणि नित्य पार्षद जे असतात, नित्य पार्षद म्हणजे जे भगवंतांच्या घरा त्यांच्या गोलोक वृंदावन मध्ये भगवंतांसोबत कायमचे राहता, राहत यायला भगवंतांसोबत त्यांच्या घरातले मेंबर्स नित्य पार्षद आणि भगवंतांचे शुद्ध भक्त जे भगवंतांच्या एकदम इंटिमेट पास टाइम्स बद्दल, भगवंतांच्या लीला बद्दल, भगवंतांच्या लीलाचे साक्षात्कार पळता, जे भगवंतांच्या लीलामध्ये भगवंतांच्या सोबत साक्षात्कार त्यांना दिसता, श्रील प्रभुपाद सारखे शुद्ध भक्त जे भगवंतांसोबत त्यांच्या घरा राहता, अशा भक्तांकडून जेंदा आम्ही कथा ऐकता, जेंदा आम्ही भागवतम चैतन्य चरितामृत ऐकता, तर महाराज म्हणतात दोन इफेक्ट जाता. पहिलो इफेक्ट आपले हृदयचे शुद्धीकरण जाता. हृदयचे शुद्धीकरण म्हणजे एक्झॅक्टली किती जाता, आपण जप करतानी तर आमका आणि जप करपाचे दिसता. 16 माळ झाल्या मागीर आमका बरे वाटेना, वाईट वाटता. भगवंतांचे दर्शन परत परत घेवपाचे दिसता, सारखे सारखे रोज देवळात वचपाचे दिसता, मंगल आरती मॉर्निंग प्रोग्राम साठी उत्साहाने वचपाचे दिसता, भक्तांच्या असोसिएशन मध्ये भक्तांची सेवा करपासाठी खूप जास्त उत्साह असता, एकदम प्रेम येता, भक्तांसाठी प्रेम येता. गुरु महाराजांचे क्लास आणि भक्तांचे क्लास ऐकून भक्तांच्या असोसिएशन मध्ये राहून खूप उत्साह येता. हे सगळे जाता जर आपले हृदय शुद्ध झाला, जर आपली अनर्थ निवृत्ती क्लिअर झाला, तर हे असे सिम्पटम्स असतात आपले. या सिम्पटम्सचा अर्थ किती की आपण भक्ती एकदम छानपैकी करू शकता. जी गोष्ट आपल्याला आवडता ती गोष्ट आपल्याकडून किती छानपैकी जाता. तसेच जर आपल्याला भक्ती आवडून लागता तर भक्ती एकदम छानपैकी आपली जाता. हे एक इफेक्ट असा शुद्ध भक्तांच्याकडून कथा ऐकपाचो. आणि दुसरे इफेक्ट किती असा, जेंदा आपण शुद्ध भक्तांचे आयुष्य, शुद्ध भक्तांचे पर्सनल त्यांचे आयुष्य, त्यांचे पास्ट टाइम्स कसे झाला, श्रील प्रभुपादांचे लाईफ कशी घडला, श्रील प्रभुपादचे लीलामृत मध्ये आम्ही ऐकता. जसे आता नॉर्मल एक मनीस असा माझ्या वयाचो 32 वयाचो, तेका जर एक हार्ट अटॅक आयलो, तर आजकाल आपण ऐकता यंगस्टर्स लोकांक जेंदा हार्ट अटॅक येतात ते एका हार्ट अटॅक मध्येच त्यांचे कंप्लीट जाता, ते भगवंतांकडे वता पहिल्या हार्ट अटॅक मध्येच. थोडे नाहीतर केंदा अशी केसेस जाता जे मनशे असता ज्यांका एक हार्ट अटॅक सर्व्हाइव्ह करता, त्यांना एकदम काळजी घेऊंक लागता. त्यांना डॉक्टर म्हणता एकदम एकदम रूल्स फॉलो करप, एकदम काळजी घेवप, हे ना करप ते ना करप, बिलकुल प्रेशर ना येवप. कारण का फर्स्ट हार्ट अटॅक मध्ये तुमची हालत इतली खराब झाला की जर तुमका दुसरो हार्ट अटॅक आयलो तर त्याच्यात तुमचे जातले.
हरे कृष्णा, हरी बोल जातले तुमचे. तर दुसऱ्या हार्ट अटॅक पर्यंत तेका परत दुसरो हार्ट अटॅक आयलो, तर त्याच्यामध्ये त्याचे हरिबोल जातले म्हणून तो एकदम काळजी घेतात दुसरो हार्ट अटॅक पत्करतलो ना. तर इथले वर्ष 2-3 वर्ष 4 वर्ष 5 वर्षा मागीर समज दुसरो हार्ट अटॅक आयलो, तरी त्या मनशाचे हरिबोल जाता. तरी त्यांनी काळजी घेतला, त्यांनी रूल फॉलो केला, सगळे डॉक्टरने म्हटला त्याप्रमाणे त्यांनी काळजी घेतला, तर फर्स्ट हार्ट अटॅक मध्ये त्याचा जो प्रॉब्लेम झाला, त्याचा जे भितर त्रास झाला, ते त्रासाक तो काळजी घेता की परत ना जावं. तरी पण जर सेकंड हार्ट अटॅक आयलो, तर क्वचित असे लोक असतात जे सेकंड हार्ट अटॅक टॉलरेट करू शकतात. त्यांचे हरिबोल जातात सेकंड हार्ट अटॅक मध्ये. पण आम्ही श्रील प्रभुपादांचे लीलामृत वाचता, त्याच्यामध्ये आज श्रील प्रभुपाद आज रात्री त्यांका हार्ट अटॅक आयलो. रात्री त्यांका हार्ट अटॅक आयलो, मागीर दुसरे दीस झालं. दुसरो दीस अख्खो ते जगले. दुसऱ्या दीस रात्री त्यांका परत हार्ट अटॅक आयलो. तसे तिसरी रात्र आयली, तिसरी रात्र त्यांका परत हार्ट अटॅक आयलो. तसे 3 कन्झिक्युटिव्ह हार्ट अटॅक्स त्यांका त्यांच्या जलदूतांच्या जर्नीमध्ये 3 कन्झिक्युटिव्ह हार्ट अटॅक्स त्रास भोगूंक लागले त्यांका. त्यांच्या ते त्रास त्यांका ते हार्ट अटॅकमुळे झालो त्यांका सहन करूंक लागले. कारण ते कसे सहन करू शकले, जेंदा कारण का श्रील प्रभुपाद इज अ व्हेरी प्युअर डिवोटी. प्रभुपाद इज अ इटर्नल असोसिएट ऑफ कृष्णा. आपले त्यांचे डिसायपल्स कितले जागेवर सांगता, महाराज सांगता की श्रील प्रभुपाद त्यांना कसे भगवंतांचे कॉन्व्हर्सेशन जाताले, भगवंतांक ते रिपोर्ट करताले, भगवंत त्यांना सांगताले म्हणताले असे करा तसे करा, असे कितले फाटी आम्ही डिसायपल्स कडून ऐकता. तर हे जेंदा आपण प्युअर डिवोटीजची आयुष्य ऐकता, जसे श्रील प्रभुपादांचे आयुष्य ऐकता, त्यांना 3 कन्झिक्युटिव्ह रात्रामध्ये 3 हार्ट अटॅक्स आले आणि ते त्यांना टॉलरेट करू लागले. आणि ते कसे टॉलरेट करू शकले, कारण का त्यांचे जे प्रेम असा कृष्णाचे ते एकदम प्युअर असा, प्युअर डिवोशनल लव्ह फॉर लॉर्ड. म्हणून त्यांचे ते जे त्यांच्या आयुष्यात त्रास, ते तर हे हार्ट अटॅक्स तर जर 1% असा खाली, जे त्यांनी त्रास सहन केले. त्याच्या पुढे जलदूतांमध्ये त्यांना रोज सी सिकनेस जाताले, उलटी येताली दिवसभर. सी सिकनेस म्हणजे समुद्रामुळे आमका काही खाऊंक पिऊंक जायना. खूप घाणेरडे रोग त्रास असता तो. समुद्राच्या भितर आम्ही रावता, समुद्राच्या त्या किती म्हणतात एका ते शिप जे भरता सगळे गुड्स वॉयेज, ते गुड्स कॅरियर त्या त्या शिपमध्ये आम्ही रावता, समुद्राच्या मधोमध असता ती. तर समुद्राच्या मुळे आमका खाऊंक काय जायना, काय पिऊंक जायना पाणी. दिवसभर फक्त उलट्यो येता, फक्त उलटी होता, फुल शरीराक भरपूर त्रास होता. तसे सी सिकनेस पण झाले प्रभुपादाक, हे हार्ट अटॅकच्या व्यतिरिक्त. आणि मागीर जलदूतांसून उतरून थंय गेले जेंदा USA मध्ये, थंयचे स्ट्रगल्सचे तर भरपूर वेगळी लिस्ट असा. तर हे सगळी लिस्ट, हे सगळे स्ट्रगल्स श्रील प्रभुपादांनी टॉलरेट कसे केले. जसे जेंदा जे जे एकदम शुद्ध भक्त असा, जे एकदम भगवंतांचे नित्य पार्षद असा, त्यांच्या त्यांच्या मनात जे प्रेम असता, त्यांचे भगवंतांसाठी कितले प्युअर आणि कितले घट्ट प्रेम असता, ते आमका दिसता त्यांच्या अशा पास्ट टाइम्स मधून. तर हे जेंदा आम्ही शुद्ध भक्तांचे पर्सनल लाईफ वाचता, पर्सनल लाईफ ऐकता, त्यांची ह्युमिलिटी ऐकता, त्यांचे पास्ट टाइम्स ऐकता. जसे श्रील हरिदास ठाकूर नामाचार्य आशिल्ले, त्यांका 21 बाजारातून त्यांका मारत मारत, कोड्यांनी मारत मारत त्यांका व्हेले, कारण का ते जप करताले, हरिनामचे चॅन्टिंग करताले. तर त्यांना त्यांची कशी रिस्पॉन्स आशिल्ले, ते किती प्रार्थना करताले, मार खाताना त्यांची चामडी सोलताली, रक्त येताले, तेन्ना ते प्रार्थना किती करताले की जे म्हाका मारता भगवंत त्यांका काय जावप ना, त्यांका आणि त्यांची फॅमिली सुखरूप रावप आणि त्यांका भक्तीमध्ये प्रगती भेटप, ही त्यांची प्रार्थना आशिल्ली. तर हे असे आपले जे आचार्य असा, श्रील भक्ती सिद्धांत सरस्वतीपाद, श्रील भक्ती विनोद ठाकूर, षड गोस्वामी, सगळे 6 गोस्वामीज, त्यांचे जे आयुष्य असा, हे असे जेंदा आपण त्यांचे पर्सनल आयुष्य वाचता, त्यांचे पर्सनल पास्ट टाइम्स ऐकता, तेंदा आमका आपली लाईफ सक्सेसफुल जाता, आपली लाईफ परफेक्ट जाता. हे महाराज 2 पॉइंट्स म्हणताले की एक, जर आपण एकदम शुद्ध नित्य भक्ताकडून आपण भगवत कथा ऐकता, तर आपल्या हृदयाचे शुद्धीकरण जाता. हृदयाचे शुद्धीकरण म्हणजे आपल्या भक्तीमध्ये आवड निर्माण जाता, भक्तीचे
साधनामध्ये आवड निर्माण जाता. आणि दुसरे म्हणजे जेन्ना आम्ही भगवंतांचे नित्य पार्षद हे जे शुद्ध भक्त असतात त्यांची पर्सनल पास टाइम्स ऐकता, त्यांची पर्सनल लाईफ आपण ऐकता, तेन्ना आपली लाईफ परफेक्ट सक्सेसफुल जाता भक्तीमध्ये. हे महाराज त्यांच्या क्लासमध्ये पॉइंट सांगताले. तर असेच आपले एक आचार्य असा श्रील गोपाल भट्ट गोस्वामी, त्यांचे आज तिरोभाव असा. आजच्या दिस ते भगवंतांकडे परत गेले या पृथ्वीसून. तर आज त्यांच्या तिरोभावाच्या निमित्त आपण त्यांच्याबद्दल थोडे डिस्कस करतले. तर श्रील गोपाल भट्ट गोस्वामी हे साऊथ सायडीक जे श्रीरंगम मंदिर असा, श्री कर्नाटका तमिळनाडू सॉरी तमिळनाडूमध्ये श्रीरंगम मंदिर असा, तिरुचिरापल्ली त्या डिस्ट्रिक्ट मध्ये श्रीरंगम क्षेत्र, श्री रंगनाथ स्वामीचे मंदिर श्रीरंगम क्षेत्रमध्ये. तर थंय त्यांचो जन्म झालो. जे श्रीरंगम मंदिर आशिल्ले त्यांचे हेड पुजारी आशिल्ले श्रील व्यंकट भट्ट, त्यांच्या घरा त्यांचा जन्म झालो श्रील गोपाल भट्ट गोस्वामींचो. तर श्रीरंगम मध्ये जेंदा साऊथ इंडियामध्ये महाप्रभू लॉर्ड श्री चैतन्य महाप्रभू जेंदा साऊथ इंडियाच्या यात्रावर आयले, जेंदा साऊथ इंडियामध्ये आयले, तेंदा ते जितले वेळ श्रीरंगम मध्ये आशिल्ले तितले वेळ ते श्री व्यंकट भट्टच्या घरा रावलेले महाप्रभू. श्री व्यंकट भट्ट तेंका अजून दोन भाऊ असा श्री आशिल्ले, श्रील प्रबोधानंद सरस्वती अँड श्री तिरुमला भट्ट. श्री तिरुमला भट्ट, श्री प्रबोधानंद सरस्वती अँड श्री व्यंकट भट्ट हे तीन हेड पुजारीज रंगनाथ स्वामी मंदिरचे हेड पुजारी आशिल्ले. तर महाप्रभू जेंदा साऊथ इंडिया यात्राक आयले तेन्ना श्रील व्यंकट भट्टने हे महाप्रभूंक त्यांच्या घरा स्वतःच्या घरा इन्व्हाइट केले आणि महाप्रभूंक त्यांची सेवा केली, महाप्रभूंची पाहुणचार केलो, त्यांका प्रसाद खावपाक दिले, त्यांची सेवा केली, त्यांचे पाय धुतले महाप्रभूंचे. आणि पहिल्या फाटी तेन्ना गोपाल भट्ट गोस्वामी खूप लहान आशिल्ले, श्री गोपाल एकदम लहान आशिल्लो. तेन्ना त्यांनी पहिले त्याचे वडील महाप्रभूंचे इतली सेवा करता, महाप्रभूंक घरा घेऊन हाडला, त्यांची सेवा करता, त्यांका खावपाक दिता, त्यांचे पाय धुता आणि पाय धुवून महाप्रभूंचे पाय धुतल्या मागीर त्यांचे जे चरणामृत आशिल्ले ते चरणामृत श्रील व्यंकट भट्टने जेन्ना घरच्यांक सगळ्यांक वाटले आणि लहान गोपालाक दिले, ते गोपालने जेन्ना ते चरणामृत घेतले तर तेन्ना लगेच तेका एकदम इतली आनंद परमानंदची अनुभूती झाली. त्यांका एकदम एक्स्टॅटिक भक्तीचे जे एक्स्टॅटिक सिम्पटम्स असतात त्याचे आस्वादन जावंक लागले. त्यांका एकदम भरपूर मन भरून आयले, डोळ्यातून पाणी, एकदम ओव्हर जॉयड, भरपूर आनंद, कीर्तनचो आनंद असता तसो भरपूर आनंद येवपाक लागलो. आणि त्या क्षणापासून श्रील गोपाल भट्ट गोस्वामी महाप्रभूंकडे खूप अटॅच झाले. महाप्रभूंवर त्यांका खूप प्रेम आशिल्ले, ते खूप प्रेम त्यांचे वाढले. आणि जितले पण दीस महाप्रभू श्रील गोपाल भट्ट गोस्वामींच्या घरा आशिल्ले तेन्ना दिवसभर लहान गोपाल महाप्रभूंची सेवा करताले, महाप्रभूंचे मसाज करताले, त्यांचे पाय चेपताले, त्यांका जेवण हाडून दिताले, त्यांका सर्विंग करताले जेवण, त्यांका न्हिदयताले, त्यांका फॅनिंग करताले. तर असे छोटी छोटी सेवा एकदम सिन्सिअरली गोपाल करताले. आणि महाप्रभू त्यांच्यावर खूप प्रेम दाखयताले गोपालाक. आणि असेच एक दीस गोपाल सेवा करता करता त्यांका असे एक मनात एक दुःख निर्माण झाले की महाप्रभूंचे संन्यासच्या अगोदरचे जे श्री नवदीप चंद्राचे रूप आशिल्ले ते म्हाका केन्ना पळोवपाक भेटले ना. कित्याक भेटले ना म्हाका, अशें त्यांका खूप डीपली वाटताले. एकदम त्यांका त्रास जातालो या गोष्टीचो, खूप मनात दुःख भरपूर वाटताले. आणि ते विचार करताले जेन्ना महाप्रभू नवद्वीप मध्ये आशिल्ले तेन्ना त्यांच्या पार्षदांसोबत, त्यांच्या असोसिएट सोबत नित्यानंद प्रभू, अद्वैत आचार्य, पंचतत्वांसोबत, श्रीवास ठाकूर, गदाधर पंडित
त्यांच्या सोबत महाप्रभू कितले छान कीर्तन करताले, कितले लीला करताले, इतले छान रावताले, ते ते सगळे म्हाका पळोवपाक कित्याक ना भेटले. महाप्रभूंची ती लीला म्हाका कित्याक दिसपाक ना भेटली. त्या गोष्टीसाठी ताका खूप त्रास जाताले, की म्हाका महाप्रभूंचो तो रूप पळोवंक जाय. म्हाका महाप्रभूंचे ते लीला पळोवंक जाय. आणि ह्या गोष्टीचे दुःख त्यांच्या मनात आशिल्ले खूप. हे कारण दुःख कित्याक आशिल्लें कारण का तेंचे जे प्रेम आसा महाप्रभूंवर ते एकदम खरे प्रेम आशिल्ले. त्यांची जी भक्ती आसा महाप्रभूंवर ती एकदम प्युअर आशिल्ली. म्हणून तांकां अशे प्युअर डिझायर्स आशिल्ले. आणि एक दीस महाप्रभूने त्यांचे डिझायर फुलफिल केले. रात्री झोपलेले तेन्ना त्यांच्या न्हिदलेले तेन्ना त्यांच्या स्वप्नात छोट्या गोपालच्या स्वप्नात तांकां नवद्वीपची सगळी लीला दिसली. तांकां महाप्रभूंचे श्री नवदीप चंद्रचे रूप दिसले, ज्याच्यामध्ये महाप्रभूंची सुंदर कुरळे कुरळे केस आसा. महाप्रभू सुंदर आपल्या सुवर्ण कॉम्प्लेक्शन मध्ये, गोल्डन कॉम्प्लेक्शन मध्ये त्यांच्या बॉडीवर छान दागिने असा. त्यांचे गळ्यात मालतीची माळ असा, मालती फुलांची माळ असा लांब महाप्रभूंच्या. सुंदर निळो कलरचो धोती आणि निळो कलरचो उपर्ण घातला महाप्रभूने. आणि एकदम सुंदर त्यांचे लोटस आईज असा महाप्रभूंचे. असे त्यांचे लोटस आईज त्यांच्या कानापर्यंत स्ट्रेच जाता. असे सुंदर महाप्रभूंचे रूप संन्यासच्या अगोदरचे गोपालाक दिसले कीर्तन करताना, नाचताना नवद्वीप मध्ये. आणि महाप्रभूंच्या सोबत सगळे त्यांचे भक्त आशिल्ले, नित्यानंद प्रभू आशिल्ले, अद्वैत आचार्य आशिल्ले. तर ते पळयता पळयता नित्यानंद प्रभू आणि अद्वैत आचार्य ह्यांनी लहान गोपालाक असे हातात धरले, उचलून धरले. स्वप्नामध्ये हे सगळे स्वप्नामध्ये पळयता ते. आणि तांकां एक्सपिरियन्स जाताले, आस्वादन जाताले महाप्रभूंच्या लिलाचे. हांकां म्हणटा शुद्ध भक्त. शुद्ध भक्त जेन्ना भगवंतांचे नामस्मरण करता, भगवंतांचे स्मरण करता, तेन्ना तांकां भगवंतांची मर्सी अशी मेळटा, तांकां भगवंतांच्या पास्ट टाइम्स मध्ये एंट्री मेळटा. ते खाली तांकां दिसनाशिल्ले, पण त्यांनी ऍक्च्युली एंटर केलेले महाप्रभूंच्या पास्ट टाइम मध्ये. आणि अद्वैत आचार्याने नित्यानंद प्रभूंनी जवळ घेतले त्या गोपालाक. आणि गोपालाक जवळ घेऊन मिठी मारली. आणि ताका कितें तरी म्हणपाचे आशिल्ले जस्ट, तितलेच त्याचे न्हिदातून उठले ते. गोपालचे स्वप्न मोडले आणि ते लीलातून बाहेर आले. तर ते पळून त्यांच्या अंगात इतले एक्स्टॅटिक सिम्पटम्स, परत भाव जे आशिल्ले ते येवपाक लागले. आणि इतले प्रेम त्यांचे, इतले विकसित प्रेम त्यांच्या अंगात येवपाक लागले, की ते तसेच महाप्रभूंकडे धावत गेले. महाप्रभू तेन्ना त्यांच्याच घरा आशिल्ले, रावताले. छोटो लहान गोपाल धावत न्हिदलेलो, न्हिदातून उठून तो धावत महाप्रभूंकडे धावत गेलो. आणि महाप्रभूंकडे गेल्यावर महाप्रभूक त्यांनी दंडवत प्रणाम केले, साष्टांग दंडवत प्रणाम केले त्यांच्या प्रेममय अवस्थेमध्ये. आणि महाप्रभूंनी पळयले, आणि जेन्ना ते दंडवत करून वयर पळयले तेन्ना महाप्रभूंनी तांकां कृष्ण रूप मध्ये दर्शन दिले. श्याम सुंदर कृष्ण. कृष्णाचे जे वर्ण असा, स्किन कलर असा, इट इज लाईक अ ग्रेइश मॉन्सून क्लाउड. जेन्ना पावसाचं वातावरण जाता, एकदम ढगळ जाता, तेन्ना आकाशात कसे काळे पावसाचे ढग जमता. ते एकदम काळे नसता, असे सिल्वर, ग्रेइश सिल्वर असता, ग्रे कलरचे असता. तर तो कॉम्प्लेक्शन असा कृष्णाचो, तो स्किन कलर असा कृष्णाचो. तर त्या रूपमध्ये, कृष्णाच्या रूपमध्ये महाप्रभूंनी हातात फ्लूट घेऊन कृष्णाच्या रूपमध्ये लहान गोपालाक दर्शन दिले. आणि कृष्णाने त्या गोपालसाठी बासुरी वाजयली आणि तेका वाजवून तेका आनंद दिलो. आणि आणि मागीर त्यांनी महाप्रभूने परत तेका त्याच्या श्री नवद्वीप चंद्राच्या रूपमध्ये दर्शन दिले. हे सुंदर महाप्रभूंचे केस आणि ते नवद्वीप संन्यासच्या अगोदर महाप्रभूंचे कसे रूप आशिल्ले, त्या रूपमध्ये महाप्रभूंनी तेका दर्शन दिले. आणि तेका एकदम आनंद, भरपूर भरपूर गोपाल, लहान गोपाल एकदम मंत्रमुग्ध, आनंदित, एकदम आनंदित आशिल्लो या भगवंतांची इतले छान रेसिप्रोकेशन, इतले छान दर्शन पळून. आणि मागीर महाप्रभू त्यांच्या संन्यास रूपमध्ये आयले, ज्या रूपमध्ये ते त्यांच्या घरा बसलेले. आणि त्या रूपमध्ये आयले मागीर महाप्रभूंनी तांकां जवळ घेतले, आपल्या मांडीवर घेतले आणि तांकां प्रेम केले. आणि प्रेमाने तांकां
इन्स्ट्रक्शन्स दिली. त्यांका सांगले की आता तुमचे हे आई वडील जे असा जिवंत तुमच्या सोबत रावता, तुम्ही जे आई वडिलांसोबत रावता, त्या आई वडिलांक तुम्ही व्यवस्थित छानपैकी सेवा करा. त्यांच्या आई वडिलांची तुम्ही छानपैकी सेवा करा. तुमचे आई वडील वैष्णव असा, कृष्ण भक्त असा, शुद्ध भक्त असा, तर तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा करा. आणि मागीर जेंदा तुमचे आई वडील कृष्णाकडे भगवत धाम गेल्या मागीर तुम्ही वृंदावन मध्ये वचा. आणि वृंदावन मध्ये वच आणि थंय म्हजे भक्त असा रघुनाथ रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, रघुनाथ दास गोस्वामी, रघुनाथ भट्ट गोस्वामी, थंय म्हजे भक्त असा, त्यांच्या सोबत तू राव. थंय तू राव आणि त्यांच्या सोबत तू म्हजे जे मिशन असा, महाप्रभूंनी म्हटले म्हणजे हे जे मुवमेंट असा, कृष्ण भावनामृत करपाचे, सगळ्यांक कृष्णाचा प्रचार करपाचे, हे जे म्हजे मुवमेंट असा, हे जे म्हजे मिशन असा, ते तू पुढे व्हर. माझ्या बाकीच्या भक्तांसोबत ते राहून या मिशन मध्ये प्रीचिंग कर, प्रचार कर. आणि थंय तुझे भरपूर शिष्य जातले, त्यांका तू दीक्षा दितलो. आणि थंय तू माझ्यासाठी छान शास्त्र लिहितलो, छान शास्त्र वगैरे तू लिहितलो थंय, असे महाप्रभूंनी त्यांना आशीर्वाद दिले. तर पुढे आमका कळटा की श्रील गोपाल भट्ट गोस्वामी त्यांनी भरपूर शास्त्र लिहिले. हरिभक्ती विलास हे एक शास्त्र असं त्यांनी जे लिहिले त्याच्यामध्ये वैष्णव सदाचार, कृष्ण भक्ती, डीटी वर्शिप, भगवंतांची वर्शिप, विग्रह सेवा, सगळे याच्याबद्दल डिटेल्स असा हरिभक्ती विलास. आणि असे आमका दिसता की कसे शुद्ध प्रेम, एकदम घनिष्ठ प्रेम महाप्रभूंचे खूप प्रेम आशिल्ले श्रील गोपाल भट्ट गोस्वामीवर. असे म्हणतात की श्रील गोपाल भट्ट गोस्वामी अनंग मंजरी आशिल्ले, जे राधा राणीची लहान बहीण असा गोलोक वृंदावन मध्ये. त्या बहिणीचे हे ती बहीण असा जी मंजरी देवी असा, अनंग मंजरी, त्या ते श्रील गोपाल भट्ट गोस्वामीच्या रूपमध्ये आयला महाप्रभूंच्या लीलामध्ये. तर आमका दिसता हागा की श्रील गोपाल भट्ट गोस्वामी हे भगवंतांचे नित्य पार्षद असा. हे भगवंतांच्या लीलामध्ये खूप घरा भगवंतांच्या सोबत रावता. ते महाप्रभूंच्या लीलामध्ये आगा पृथ्वीवर श्रील गोपाल भट्ट गोस्वामीच्या रूपमध्ये आलेले. तर श्रील गोपाल भट्ट गोस्वामी असे भगवंतांचे नित्य पार्षद आशिल्ले. आणि या मागीर असे जसे महाप्रभूने त्यांना इन्स्ट्रक्शन दिले, त्याप्रमाणे त्यांनी त्यांचे आयुष्य जगले. त्याप्रमाणे त्यांनी आई वडिलांची सेवा केली. त्यांचे जे आई वडील असले श्रील व्यंकट भट, त्यांनी शेवटच्या क्षणी जेंदा त्यांचे शेवटचे क्षण आशिल्ले, शेवटचं काही वेळ आशिल्लो, तेन्ना श्रील व्यंकट भटने त्यांना सांगले, त्यांच्या भुरग्यांक सांगले, भुरग्याक की आता महाप्रभूंच्या इच्छेनुसार आम्ही भगवत धाम वचपाचो आमचो वेळ असा, तर महाप्रभूंच्या इच्छेनुसार आम्ही गेल्या मागीर तू वृंदावनाक वच आणि थंय राव. आणि महाप्रभूंच्या इच्छेनुसार त्यांचे प्रचार कर, त्यांच्या मुवमेंटचो, त्यांच्या या कृष्ण भावनामृत मुवमेंटचो प्रचार कर, असे आशीर्वाद दिले आई वडिलांनी त्याका. आणि आई वडिलांच्या आशीर्वादाने ते मागीर जेंदा भगवत धाम गेले त्यांचे आई वडील, त्या आई वडिलांच्या आशीर्वादाने ते मागीर प्रचार करून गेले, सेवा करून गेले. तर हांगा आमका कळता की महाप्रभूंनी असे इन्स्ट्रक्शन दिले, ते आई वडिलांचा आशीर्वाद पण खूप गरजेचो असा आमका सेवा करण्यासाठी. आम्ही जे भक्ती करता, आम्ही जी भक्तांची सेवा करता, ही इच्छा असा आमच्या मनात, त्याच्यासाठी ती सक्सेसफुल जाण्यासाठी आणि भगवत धामकडे परत वचण्यासाठी आमका वैष्णवांचो आणि आमच्या आई वडिलांचो आशीर्वाद लागता. त्यांका डिसप्लीज करून आमका आमची भक्ती करपाक जायना. आपण असे म्हणू शकना की ह्याच्या बरोबर म्हजे काय घेणे देणे ना. जर माझ्यामुळे तो कुठलो भक्त डिसप्लीज असा, जर त्याका हवे वाईट वाटायला, जर माझ्यामुळे असे कुठले हवे काम केले ज्याच्याने एक कृष्ण भक्त जो कृष्णाची भक्ती करता तो रुष्ट झाला माझ्याकडून, किंवा माझे असे किती काम असं ज्याच्याने माझे आई वडील माझ्याकडून रुष्ट झाला, तर हाव माझ्या भक्तीमध्ये पुढे वचू शकना. हाव माझ्या भक्तीमध्ये
सक्सेस घेऊ शकना भक्तांच्या आई वडिलांच्या आशीर्वादाशिवाय. तर असे आपण पळयता मागीर श्रील गोपाल भट्ट गोस्वामी आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन वृंदावनाक आयले आणि वृंदावनाक आयल्या मागीर जे श्रील रूप गोस्वामी, श्रील सनातन गोस्वामी, श्रील रघुनाथ दास गोस्वामी, श्री रघुनाथ भट्ट गोस्वामी यांनी सगळ्यांनी त्यांना खूप छान त्यांचे स्वागत केले आणि महाप्रभू न्यूज धाडले की आता तुमचं हो शुद्ध प्रेमळ भक्त आमच्याकडे आयला आणि आम्ही सोबत त्यांच्या सोबत वृंदावन मध्ये आमच्या सोबत ते रावता. आमचे खूप घनिष्ठ भावासारखे ते आमच्या सोबत रावता आणि आमच्यामध्ये खूप प्रेम असा आणि ते खूप छान भक्त असा तुमचे. आमका खूप आवडतं त्यांच्या सोबत राहून आणि त्यांना सुद्धा खूप आवडतं आमच्या सोबत राहून. तर हे जेंदा महाप्रभू जेंदा ही न्यूज मेळटा तर महाप्रभू खूप प्रसन्न जाता की महाप्रभूंची इच्छा असता की या सगळ्या शुद्ध भक्तांनी सोबत राहप आणि म्हणजे मुवमेंट जे असा म्हणजे जे कृष्ण भावना अमृत मुवमेंट असा कृष्ण कॉन्शियस मुवमेंट असा एका फुडे व्हरप हे ह्याचे प्रचार करप सगळ्या लोकांक सोबत राहून सोबतीने प्रचार करप या सगळ्या सुंदर भक्तांनी. तसेच अशी महाप्रभूंची इच्छा आशिल्ली. तर हे जेंदा महाप्रभूंक कळले की सगळे असेच जाता त्यांच्या इच्छेनुसार तर महाप्रभूक भरपूर आनंद भेटलो. तसेच आमचे श्रील प्रभुपाद यांचं एक इन्स्ट्रक्शन असा की इफ यू वॉन्ट टू प्लीज मी यू कॉपरेट विथ डिवोटीज, यू डिस्ट्रीब्यूट माय बुक्स अँड यू कॉपरेट विथ डिवोटीज. म्हणजे श्रील प्रभुपाद म्हणता की जर तुमका माका प्रसन्न करपाचे असा तर तुम्ही इस्कॉन मध्ये राहून भक्तांसोबत कॉपरेट करा, भांडू नका, कॉपरेट करा आणि म्हजे पुस्तक जे असा ते म्हजे पुस्तक तुम्ही वाचा. हावे जे तुमका लिहिला तुमच्यासाठी, हावे जे तुमच्यासाठी सोडून गेला हाव ते तुम्ही वाचा आणि तुम्ही वाचल्या मागीर तुमका व्हॅल्यू कळटले ते किती असा आणि आमका जेन्ना ती व्हॅल्यू कळटलीची वाचल्या मागीर आमका जेन्ना त्याची व्हॅल्यू कळटली तेन्ना आम्ही आणि छानपैकी डिस्ट्रीब्यूट करू शकता लोकांक. जर एका आपल्याकडे जे बॅग असा आपण एक बॅग घेऊन फिरता त्याच्यामध्ये जर 10 करोड रुपयाचो हिरो असा जर आपल्याक कोणी सांगले ना तर आपण ते बॅग असेच दवरतले. जर कोणाक पकडून दितले हा इतले लक्ष न दितले पण आपल्याक जर कळले की त्या बॅगेत 10 करोड रुपयाचो हिरो असा तर आपण त्या हिरे असा तर आपण त्या बॅगेत कसे दवरतले एकदम सांभाळून दवरतले. सकल खंय दवरतले ना व्यवस्थित दवरतले. भक्तांसाठी एक्झाम्पल दिले तर भक्तांक जर कळले की त्यांच्या बॅगेत राधाकृष्णचे विग्रह असा तर ते कसे सांभाळून घेऊन ट्रॅव्हल करतले. पण त्यांना जर खबर ना की ते बॅगेत विग्रह असा तर ते इथले सांभाळून ट्रॅव्हल ना करतले. तसेच प्रभुपाद म्हणता की जर आमका खबर असा आमका जेन्ना प्रभुपादचे पुस्तकं आम्ही वाचतले प्रभुपादचे भगवद्गीता, प्रभुपादचे भागवतम, प्रभुपादचे चैतन्य चरितामृत, प्रभुपादचे स्मॉल बुक्स जे प्रभुपादने लिहिला इथले सुंदर असा इथले प्रॅक्टिकल नॉलेज असं त्याच्यामध्ये की जर आम्ही स्मॉल बुक्स तरी रोज वाचले नाही तर तरी आम्ही आजच्या वेळेत जे लोक आमका प्रश्न विचारतात ज्या लोकांचे नॉर्मल जे डिवोटीज ना जे भक्तांसोबत कनेक्टेड ना जे कृष्ण भावनामृत मुवमेंट बरोबर कनेक्टेड ना इस्कॉन बरोबर जे कनेक्टेड ना त्यांचे जे सगळे डाऊट्स येतात त्यांना ते सगळे डाऊट्स आपण क्लिअर करू शकता खाली स्मॉल बुक्स वाचून. त्या स्मॉल बुक्स मध्ये इथले प्रॅक्टिकल नॉलेज प्रॅक्टिकली लिहिला प्रभुपादने खाली स्मॉल बुक्स वाचले तर. बाकी भगवद्गीता भागवतम वाचले तर सुंदर प्रभुपादचे नॉलेज असा. तर ते आम्ही जेंदा वाचतले तेन्ना आमका त्याचे व्हॅल्यू कळतले. ते हे प्रभुपाद पण म्हणता महाप्रभूंची जशी इच्छा आशिल्ली की त्यांच्या पार्षदांनी सगळ्यांनी सोबत राहून कृष्ण भावना अमृतचं प्रचार करप तसेच श्रील प्रभुपादांची पण इच्छा अशा की त्यांच्या भक्तांनी इस्कॉन मध्ये कॉपरेट करप एकामेकांसोबत कॉपरेट करून त्यांच्या पुस्तकांचं कम्प्लीट आश्रय घेऊन त्यांच्या पुस्तकांचं कम्प्लीट शेल्टर घेऊन व्यवस्थित वाचन करून त्यांच्या पुस्तकांचे वितरण पण करप अशी प्रभुपादांची इच्छा आशिल्ली.
तर मागीर श्रील गोपाल भट्ट गोस्वामी वृंदावन मध्ये रावपाक लागले आणि त्यांनी शास्त्र भरपूर लिहिले, हरिभक्ती विलास आणि भरपूर अशी पुस्तकं लिहिली आणि भरपूर त्यांनी दीक्षा देऊन भरपूर त्यांचे शिष्य झाले. आणि आज पण आम्ही ज्यांना वर्शिप करता सिक्स गोस्वामीज मध्ये त्यांना जीव गोस्वामी, सनातन गोस्वामी, शिल सनातन गोस्वामी, शिल जीव गोस्वामी, शिल रूप गोस्वामी, शिल गोपाल भट्ट गोस्वामी, श्री रघुनाथ दास गोस्वामी, श्री रघुनाथ भट्ट गोस्वामी, या सगळ्या षड गोस्वामी आपण एकत्र पूजा करता. त्यांचे जे आदर्श असा, त्यांनी जे आयुष्य जगला आगा, पास्ट टाइम्स त्यांचे जे असा शुद्ध प्रेमळ पास्ट टाइम्स असा, या सगळ्या षड गोस्वामींक आम्ही त्यांचे पास्ट टाइम्स ऐकता. आमका भक्तीमध्ये प्रगती करपाची असा तर आम्ही त्यांचे पास्ट टाइम्स ऐकता आणि आम्ही त्यांचे आशीर्वाद मागता. त्यांच्या आविर्भावच्या दिवशी, त्यांच्या तिरोभावच्या दिवशी आणि रोजच्या आपल्या रोजच्या आयुष्यात. तर श्रील गोपाल भट्ट गोस्वामी त्याच षड गोस्वामींमधले एक असा. तर पुढे मागीर ते वृंदावनमध्ये रावपाक लागले. तर असे एक पास्ट टाइम असा की नरसिंह त्रयोदशीचे दिवस आशिल्लो अराउंड 1542 1542 मध्ये 1542 वर्षामध्ये नरसिंह चतुर्दशीचो दिवस आशिल्लो. आणि नरसिंह त्रयोदशीच्या दिवशी ऍक्च्युली श्रील गोपाल भट्ट गोस्वामींची अशी खूप डीप डिझायर आशिल्ली, अशी खूप तीव्र इच्छा आशिल्ली की ते शालिग्राम शिलाचे वर्शिप करताले. श्रील गोपाल भट्ट गोस्वामी, श्रील गोपाल भट्ट गोस्वामी शालिग्राम शिलाचे वर्शिप करताले. त्यांच्याकडे 12 शालिग्राम शिला आशिल्ली. तर महाप्रभूंच्या इच्छेनुसार ते शालिग्राम शिलाचे वर्शिप करताले रोज. तर त्यांची अशी इच्छा आशिल्ली की त्यांच्याकडे पण कृष्णचे एक विग्रह असपा जाय. कारण का त्यांना पण असे ते श्रृंगार करपाक भेटूंक जाय. त्यांना पण श्रृंगार करपाचे असा भगवंतांचे. भगवंतांक सुंदर कपडे घालपाचे असा, भगवंतांची आरती करपाची असा, भगवंतांक सुंदर भोग दाखोवपाचे असा. त्यांना श्रृंगारची सेवा खूप इच्छा आशिल्ली, श्रृंगार सेवाची. म्हणून त्यांची अशी तीव्र इच्छा आशिल्ली की त्यांच्याकडे पण एक कृष्णाचे विग्रह असपा जाय. तर अशी त्यांची इच्छा भरपूर तीव्र आशिल्ली मनात. तर नरसिंह त्रयोदशीच्या दिवशी ते सकाळी उठून रोजच्या सारखे यमुनामध्ये आंघोळ करपाक गेले. आणि यमुना मैयेमध्ये आंघोळ केल्या मागीर यमुना मैयेच्या पाण्यामध्ये आंघोळ केल्या मागीर त्यांचे व्यवस्थित गायत्री करून ते आयले परत त्यांच्या कुटीरमध्ये. आणि कुटीरमध्ये आयल्या मागीर त्यांनी पहिले त्यांचे जे शालिग्राम शिला सगळे दवरलेले 12 शालिग्राम शिला त्यांच्यामधले एक असे कितीतरी असे झाकून ते दवरता व्यवस्थित रात्रीचे. तर त्या कपड्यामध्ये एक असे स्टँड सारखे कितीतरी वयर आलेले सगळे शालिग्राम शिला सकल दवरलेले असता. त्याच्या वयर असे कपडो घातलेला असता रात्रीचं शयन सेवा केल्या मागीर, शयन सेवा झाल्या मागीर. तर ते सकाळी जेंदा आंघोळ करून त्यांची गायत्री वगैरे करून साधना करून पूजा करून आयले तेन्ना त्यांनी पहिले की असे सगळे शालिग्राम शिल्यामध्ये एक कोणतरी असे स्टँड उभे असा, असे कितीतरी उभे असा. त्यांनी वरचो कपडो काढलो तेन्ना त्यांनी पहिले की 11 शालिग्राम शिला तसेच असा. पण एका शालिग्रामचं रूपांतर एक सुंदर कृष्णाच्या मूर्तीमध्ये, कृष्णाच्या विग्रहामध्ये झाला. इथले इथले जास्त वाढले ना, एक असे आपले 40 रुपयाची स्प्राईटची बॉटल असता नी 700 ml ची, तिथले तिथले साईजचे एक कृष्णाचं सुंदर विग्रह असा. आणि ते इतकं सुंदर असा, त्याचे नयन, कमल नयन इतले सुंदर असा, त्यांचे वक्षस्थल, त्यांची छाती, त्यांची कमर, त्यांचे पाय त्रिभंग रूप मध्ये उभे असा आणि ते हातात बासुरी घेऊन इतले सुंदर, इतले श्याम सुंदर वर्णामध्ये ते आशिल्ले, इतले सुंदर त्यांचे विग्रह दिसताले की गोपाल भट्ट गोस्वामी एकदम जास्त आनंद आयला ते पळून. आणि त्यांनी मागीर श्रील रूप गोस्वामी, श्रील सनातन गोस्वामींक आपयले, सगळ्यांक आपयले, सगळ्या भक्तांक आपयले आणि मागीर तांकां दाखयले. आणि ते जसे पळयत आले न्ही सगळे भक्त त्यांचे दर्शन घेताले ते विग्रहाचे, कृष्ण विग्रहाचे, तेन्ना तांकां लक्षात आयले
की आपले जे 3 मेन डिटीज असा गौडीय वैष्णव परंपरामध्ये जे 3 मेन डिटीज असा श्री राधा गोविंद देवजी, श्री राधा मदन मोहनजी आणि श्री राधा गोपीनाथजी, हे जे 3 डिटीज असा मेन, ह्या तिन्ही डिटीजचे बॉडीली फीचर्स, जे त्यांचे पर्सनॅलिटी असा, ते तिन्ही डिटीज मधले पर्सनॅलिटी ह्या एका विग्रहामध्ये दिसता. म्हणजे त्यांनी ऑब्झर्व केले की जे कृष्णाचे जे विग्रह आशिल्ले, ते विग्रहाचो जो चेहरा आशिल्लो तो गोविंद देवजी सारखे आशिल्लो. त्यांचे नयन, त्यांची स्माइल एकदम गोविंद देवजी सारखी आशिल्ली. त्यांचे जे छाती, वक्षस्थल आणि त्यांची कमर आशिल्ली ती एकदम गोपीनाथजी सारखे आशिल्ले. आणि त्यांचे जे चरण आशिल्ले ते विग्रहाचे, ते एकदम मदन मोहनजी सारखे आशिल्ले. तर मागीर त्यांना हे फीचर्स नोटीस करून त्यांना अजून भरपूर आनंद झालो सगळ्या भक्तांक, सगळ्या गोस्वामींक. आणि मागीर त्यांच्या अशा प्रकारे त्यांनी त्यांचे नाव दवरले श्री राधा रमणजी. म्हणजे जे श्री राधाक आनंद दिता, श्री राधा रमण, जे राधाक आनंद दिता ते ते कृष्ण. तसे त्यांनी भक्तांनी मिळून नाव दवरले श्री राधा रमणजी, त्या विग्रहाचे नाव, जे आज श्री राधा रमण मंदिर मध्ये वृंदावन मध्ये असा. सुंदर दर्शन असा. त्यांना असे लांबून ते दिसना, खूप लहान असा त्यांचे इतलेशे इलेशे आपले एक फोन घेतलो नी आपण, त्या फोनवर दुसरो फोन दवरलो नी, त्याच्यापेक्षा म्हाका दिसता लहान असतले. एक 700 ml ची बाटली असा नी स्प्राईटची, त्याच्यापेक्षा थोडेसे लहान असतले. जास्त व्हडले नाही, एकदम लहान, एकदम सुंदर एकदम. ते त्यांना लांबून पळोवपाक त्यांना बायनोक्युलर्स लागता. असे त्यांना जवळून पण ते इतले क्लिअरली दिसना राधा रमणजी. तर असे त्यांचे दर्शन झाले. श्री राधा रमणजींची अपिअरन्स झालो श्रील गोपाल भट्ट गोस्वामींच्या भक्तीमुळे, त्यांच्या तीव्र इच्छेमुळे, त्यांच्या शुद्ध भक्तीमुळे भगवंतांचं आगमन झालं. श्री राधा रमणजींचं आगमन झालं नरसिंह चतुर्दशीच्या दिवशी. तर असे आपण पळयता की श्रील गोपाल भट्ट गोस्वामी भगवंतांचे खूप शुद्ध भक्त असा, खूप नित्य पार्षद असा. भगवंतांच्या लीलामध्ये, श्रीकृष्ण राधाकृष्णच्या लीलामध्ये ते अनंग मंजरी म्हणून असा, राधाराणीचे लहान बहीण म्हणून असा, आणि महाप्रभूंच्या लीलामध्ये श्रील गोपाल भट्ट गोस्वामी म्हणून ते अवतरित जाता. तर आजच्या दिस त्यांच्या तिरोभाव, आज त्यांचा तिरोभाव असा. आजच्या दिस त्यांनी सगळ्या आपली हागाची सेवा आटपून ते परत भगवत धाम गेले कृष्णाकडे, राधाकृष्णाकडे. तर आज आम्ही त्यांच्या तिरोभावच्या दिवशी त्यांच्याकडे प्रार्थना करता, त्यांच्या चरणामध्ये आम्ही खूप वंदन करता की तुमचे जितले प्रेम भक्ती आशिल्ली आमका आशीर्वाद द्या. आम्ही सगळ्या साधना भक्तांक आमच्या साधना भक्तीक तुम्ही आशीर्वाद द्या. आमका आशीर्वाद द्या की आमची जी साधना भक्ती आम्ही प्रयत्न करता, जे साधना करपाचो प्रयत्न करता, ते आमका तुमच्या प्रेमाचो 1% जरी आमका भेटले तुमच्या आशीर्वादाच्या माध्यमने, तर आमका आमची साधना भक्ती सफल जातली आणि आमच्या आयुष्या मागीर आम्ही भगवत धाम मध्ये वचू शकता. असे आम्ही श्रील गोपाल भट्ट गोस्वामींकडे आजच्या दिवस प्रार्थना करपाचे, आपल्यासाठी, आपल्या परिवारांसाठी, आपल्या सगळ्या भक्तांसाठी. जय प्रभुपाद, जय गुरुदेव. थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्णा. भारी सुंदर जाणो चंद कोण सांगल प्रभूजी आमका. हाजे बद्दल भरती ज्ञान दिले, बरे सांगेले. कोण गोपाल भट गोस्वामीले शिरोभावी दिवस भारी चंद कोण आमका फोर लोकांक बरे ज्ञान देऊन गेले तुम्ही, भरती हे केले. थँक्यू मॅडम. हरे कृष्ण. आता कोणाक प्रश्न असला विचारचे ना प्रभूजी का? कोणी कसले विचारचे असले विचारचे ना प्रभूजी का?